दक्षिण गोंयांत खुरीस मोडपाचे केशींनी पुलिसांच्या हाताक लागिल्लो फ्रांसिस परेरा पुरावे ना म्हूण एक केशींतल्यान सुटत आसा। कुंकळेचे खुरीस मोडपाचे प्रकरण तशेंच मायणा कुडतरी आल्मा खुरीस मोडपाच्या प्रकरणांतल्यान प्रत्यक्ष साक्षीदार ना आनी पुलिसांकडेन ठोस पुरावे ना म्हूण कोर्टान ताका सोडलो। कस्टडीत आसतना ताणें दिल्ली कबुली कोर्टा मुखार चलना म्हूण खंय कोर्टान पुलिसांक स्पश्ट केलें। दक्षिण गोंयांत एकार एक खुरीस मोडप चालूच आशिल्ले। पुलिसांक ह्यो केशी आनी कोडे सोडप सोंपें नाशिल्लें। त्याच वेळार कुडचड्यावेलो फ्रांसीस परेरा हो 50 वर्सांचो जाणटो पुलिसांच्या हाताक सापडिल्लो। दक्षिण गोंयांतले जितलेय खुरीस मोडल्यात ते ताणेंच मोडल्यात म्हूण सगळ्यांनी ताचे कडेन बोटांय दाखयली। तोवूय खंय ती कर्मां आपलीच म्हूण सांगतालो, पूण आतां तो एके केशींतल्यान सुटत आसा। ताका ते कर्म करतना पळोवपी आय विटनेस ना, तशेंच पुलिसां कडेन ठोस पुरावे ना। कस्टडीत आसतना ताणें दिल्लो कबुली जबाब कोर्टाक चलना म्हूण खंय तो सुटलो। मडगांवां कोर्टात कुंकळे आनी मायना कुडतरेच्या खुर्साचे मोडतोडीचे प्रकरणाचेर सुनावणी जाली। कुंकळे पुलिसीन फ्रांसीस पेरेराची चार्जशीट घायली की मे 2009 ताणें वेरोडा कुंकळीन एक देवळां वचोन मुर्ती फोडली म्हणून। आतां कोर्ट चार्ज फ्रेम करतना हांवें आर्ग्युमेंट केल्ले की तेजे कांय एविडन्स ना म्हणून, हेंच ताका डिस्चार्ज करचें म्हणून। सो कोर्टान आमगे आर्ग्युमेंट एक्सेप्ट करून ताका डिस्चार्ज केलो की कांय एविडन्स ना म्हणून। I had moved application under section 258 that he has to be discharged because that there is no eyewitness at all in that case, and the hammer which has been produced by the police as saying that it is and whatever it is just a confession. Whatever the disclosure Panchanama conducted under section 27 of the IPC is only the confession made by the Francisco, and it is not admissible against the accused under section 26 of Indian Evidence Act. So as yesterday he has been discharged, saying that there is no eyewitness at all in that case, and the case was disposed of. प्रुडंटा खातीर सावियो डायस। आता पळोवया गोंयच्या सरभोंवतणीच्यो कांय खबरो। समाजाच्या भुरग्यांक मार्गदर्शन करपाक म्हूण गोमंतक भंडारी समाजान भंडारी युवा प्रगती अकादमी सुरू केल्या। भंडारी युवा प्रगती अकादमी ओपन केल्या अशें जाहीर करता। आमच्या अकादमीचे मुख्य इंटेंशन आनी आयडिया ही स्थापन करपाचे फाटल्यान जे आमचे भुरगे शिक्षीत भुरगे जे पळय आसात, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा प्रोफेशनल्स, तांचे खातीर तांकां गायड करपाक नेती बांधवाचे भुरगे जे पळय आसात, जरी फीट जर आसले जाल्यार तांचे मदीं they are lacking of confidence, motivation and knowledge. They do not get the proper guidance or do not proper training to appear for the examinations. इतलेच न्हय तर आमी फक्त गोवा स्टेटीच्या मार्फत ज्यो जाल्ल्यो एग्जामी आसता GPSC तांच्याच खातीर आमी तांकां ट्रेनिंग करतले अशें ना, तर आमी मुखाल्ले विजन, मुखाल्ले फ्युचर पळोवन, भुरग्यांचे फ्युचर पळोवन तांकां आमी UPSC एग्जामी खातीर ज्यो सेंट्रल गव्हर्नमेंटाच्यो ज्यो एग्जामी आसतात, ऑफिसरांच्या खातीर ज्यो एग्जामी आसता, सिव्हिल सर्विसीस पोस्ट जे आसता तांचे खातीर सुद्दां आमी ट्रेन करतले। फॉर एग्जाम्पल IPS, इंडियन पोलीस सर्विसीस, IAS, इंडियन एडमिनिस्ट्रेटिव्ह सर्विसीस। 12 डिसेंबराक मराठी अकादमीन हायर सेकंडरी आनी कॉलेजीच्या भुरग्यां खातीर सृजनोत्सव दवरला। कार्यावळ फोंड्यार राजीव कला मंदिरात जातली। सृजन संगम हा गोव्यामध्ये पहिल्यांदा तरुणाईचा अतिशय आगळा वेगळा आणि गोमंतकातील जवळजवळ सगळी महाविद्यालये आणि उच्च महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय यांचे तरुण विद्यार्थी सहभागी होणार आहेत आणि फोंड्याला राजीव गांधी कला मंदिरामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे। आणि आता आपण ज्याचं आपण अनावरण केलं, ज्या पोस्टरचं अनावरण केलं भित्तीपत्रकाचं, त्याच्या माध्यमातून सातत्यानं गोमंतकातील तरुणाई, त्यांना मिळणारं व्यासपीठ, त्यांच्यामध्ये असणारी सृजनशीलता, याला एक प्रकारचं एक व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ मिळावं अशासाठी हा कार्यक्रम आहे। हा कार्यक्रम गोवा मराठी अकादमी आणि राजीव कला मंदिर फोंडा यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवार 12 डिसेंबर 2017 रोजी सकाळी 9 ते 6 या वेळेत फोंडा येथे होणार आहे। आत्ता एक अडचण अशी आमची आहे की आम्ही 27 पर्यंत सगळे नाव नोंदणी करावी असं म्हटलं आहे, परंतु आपण त्याला म्हटलं की 30 सगळ्या उच्च माध्यमिक विद्यालयांनी 30 पर्यंत
आपली नावनोंदणी करावी आणि महाविद्यालयाची सगळी जी आहेत ती 1 तारखेला सुरू होत आहेत, परंतु 1 नंतर 2, 3 आणि 4 अशी महाविद्यालयात सुट्टी आहे. परंतु सगळ्यात शेवटी म्हणजे 5 तारखेपर्यंत, म्हणजे आधी त्यांनी आम्हाला संख्या सांगावी, पण 5 डिसेंबरपर्यंत आम्हाला संख्या त्यांनी नोंदणी आपली केलीच पाहिजे सगळ्या महाविद्यालयाने, कारण आपल्याला भोजन आणि प्रशस्ती पत्रकांची व्यवस्था त्यांची करायची. 9 आणि 10 डिसेंबराक धारगळे संवादी संगीत संस्थेन संगीत संमेलन दवरला. आणि या वर्षी 2017 मध्ये 2 दिवसाचं पुन्हा एकदा संगीत संमेलन आम्ही आयोजित करीत आहोत. त्याची तारीख 9 आणि 10 डिसेंबर आहे. यामध्ये गोव्यातील जास्तीत जास्त कलाकार या संमेलनामध्ये भाग घेतलेला आहे. त्याने तिथे कला सादर करण्याचा म्हणजे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामध्ये तसंच महाराष्ट्रातील कलकत्ता येथील कर्नाटकमधील काही गायक या संमेलनामध्ये आपली कला सादर करणार आहे. याच वेळी असा विचार झाला की संगीतामध्ये कार्य करत असेल तर गावातील जे लोक आहेत त्यांनी फक्त भजन ऐकलेलं आहे, घुमट आरती ऐकलेली आहे. मग गावातील नवीन मुलांना, गावातील कलाकारांना कदाचित पणजी कला अकादमी किंवा कुठे जाऊन शास्त्रीय गायनाचं संमेलन ऐकू येत म्हणजे कधी कधी काही अडचणीमुळे शक्य होत नाही. त्यावेळी असा विचार केला की धारगळमध्ये माऊली देवस्थान इथे संगीत संमेलन सुरू केलं आणि हा विचार ठेवून आम्ही 2015 मध्ये धारेश्वर माऊली देवस्थान इथे पहिलं संगीत संमेलन. म्हापशा अजिलो हॉस्पिटलात तंबाखूचेर जागृताय कार्यावळ झाली. At District Hospital Mapsa today we have arranged a program on Tobacco Free Schools and Tobacco Control Act in collaboration with Deputy Director of Education, North Goa. So we have called the teachers from high schools of North Goa district. Today we have from Bardes Taluka, and this program is for 3 days. The objective behind this program is to make the teachers aware that it is very important to make their education institutes tobacco free and encourage the students to say no to tobacco. We have a resource faculty, Mr. Roland Martins from Goa Can, who has actively participated for tobacco control activities in North Goa district along with District Tobacco Control Cell North Goa. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. घेऊया एक कमर्शियल ब्रेक.